हॅलो, मी कीर्ती. माझ्या ब्युटी हॅक्स व्हिडिओ पार्ट 2 मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही एपिसोड 1 मिस केला असाल तर आधीच्या व्हिडिओचं लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मेन्शन करणारच आहे, ते पाहून बघा. मैत्रिणींनो, आता तुम्हाला घरच्या घरी फ्रेंच मॅनिक्युअर करता येईल आणि ते सुद्धा एका रबर बँडने. आपल्या बोटाच्या भोवती रबर बँड लावा आणि नखाचा जो भाग बाहेर आहे त्या भागात तुम्ही कोणत्याही कलरचा नेल पेंट लावू शकता. झालं घरच्या घरी फ्रेंच मॅनिक्युअर रेडी. जेव्हा आपण घराबाहेर पडतो पहिलाच प्रश्न हा पडतो की आता आपली स्किन टॅन होणार आहे. हे टॅन कसं काढायचं ते आता पाहूया. ॲलोवेराचा रस आणि लिंबाचा रस हे तुम्ही आईस ट्रेवर जमा करत ठेवा. जेव्हा त्याचं आईस तयार होईल हे तुमच्या टॅन स्किनवर लावा. हे केल्याने तुमचं टॅन बऱ्यापैकी कमी होईल. जर तुम्ही टॉवेलनी तुमचे ओले केस पुसत असाल तर प्लीज हे थांबवा आणि एका जुन्या मऊ टी शर्टने तुमचे केस पुसा. याने तुमचे केस सॉफ्ट व सिल्की राहतील आणि कोरडे सुद्धा पडणार नाही. तुमच्यापैकी या चॅनलवर जर कोणी नवीन असेल आणि तुम्हाला खरोखरच हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. आणि जसं मी नेहमी बोलते, ऑलवेज बी ब्युटिफुल.